नमस्तुते श्री गणेशाय नमः श्री गुरुचरणारविन्दाभ्यां नमः आदौ श्री विघ्नहरण ओंकार परमभावन तस्य वाचक प्रणवमन दत्तचिद्धनवन्दिता भूत भविष्य वर्तमान जन्मेराही होयलीन यद्ब्रह्मी तोषी दत्तजन अत्रिनंदनत्रधीश जे अगम्य ब्रह्मनिर्गुण भावगम्य तेची सगुण सृष्ट्यादिकर्मी त्रिधा जण अवतीर्ण एकरूपे भगवान दत्तात्रेय करी लीला जो अमेय पूर्वयोगी वेदगय योगी येतो पुनः धरी नूतन यतिवेश मूळ ऋग्वेद सूत्र अश्वलायन बुध टेंबे उपनाम विख्यात धर्ममूर्त जो स्वयं सुकाल वर्षाष्टम साधवे मौजी वंदन सत्तम सिद्धशास्त्रादिजया उत्तम निमित्त मात्र अभ्यासे जो मंत्र आपण शिके त्याचे प्रयोग करून उकिडवे गुरु सी कौतुके दाखवी बटू दिलया जे अदपतित दिन हार्तादी तया लागून तप प्रभावे उद्धरी जाण स्नान संध्या करी प्रेमे वर्ते शास्त्राधारे आपण ब्रह्मचर्य नियमे राहून वर्जे शत्रो वाहन वाहन बोधी वर्तन पिपत्व मूर्ती खर्व श्यामसुंदर दृष्टी तीर पाणीधर पावनी वाटेश त्रिशावतार बालपणीच हा नक्की कोण महिमा वरुण शके जेथ अनंत मुखे लगे जन्मसिद्ध लीला कौतुके करी लोकार्थ अगम्य फणीश्वर होता क्रुद्ध मंत्रबळे करी बद्ध विशाच बाधा निवारी दुःखद धर्म श्रद्धा वाढवी हे इत्त हो ऐसे होईल म्हणतात ऐसे होत सगळं सत्यवचने मंत्रबळ होय स्थिर क्रमाने गाय प्रांगणे शेजारी असे एक दुधारी दूढ करता शंगे वारी मारी लाथा एकदा हो कावशार कैसा जेना जाता जवळी तसा मंत्रयोगे वासुदेव सहसा करी शांतती दे आचार प्रथम धर्म पाळिता लाधे शर्म तपसिद्धीचे हे वर्म गुह्यतम जाणवा हे अव्यंग कर्मोपासना पुरशरण चांद्रायण गुरुचरित्र पारायण नित्यनेमे होतसे जो स्वयं अवतार अल्पाभ्यासे सांगेरसळ पुराण ज्योतिषोपचार परार्थ रुद्रा रुग्णाधिका शास्त्र छंद नचिकता करी कवित्व तत्वदा शास्त्री वा नामे कथा चौराष्ट्रे जन्म जाहली शांत दांत उपरत सेवी अतिथी अभ्यागत वाद विवाद न करता आनंदित सर्वदा मनसी वचसी कर्मणी नित्य धर्माचार्य राहुनी प्रत्यब्धी वाढीसी जाऊनी दत्तदर्शन घेतसे जे ते यतींद्र श्रीपाद रूपे तसे वसे स्वयं दत्त नृसिंह सरस्वती दशाब्द करी तप यस्सानी उपास्य मान नित्यासी गुरुद्वाद श्रीवत्सवासी जातसी नित्य दीर्घी अहर्निशी तद्धाध्यान यतीपती नारायण जेथे जाहले पूर्वी जाण तदुत्सवानिमित्त जाण तदुत्सवानिमित्तपण जाणे तेथे होतसे अपर्णापती समान ज्ञानी स्वामी नारायण पूर्वाश्रमी कर्नाटकी ब्राह्मण पुण्यपत्नी एकदा वादी निरुत्तर होत पेशवांचे दरबारात अपमानिती पंडित झाले दुःखित तेने बहु वादाय विद्या शिकावयाम गेले काशीश्वरयाम झाले महापंडित कृपया गुरुराया ते सत्वर तो अस्तंगत विनय पाहुनी बोले गुरुवर्य वादे विद्वर विधोद्राज केल्या होते राक्षस देई वेतन प्राप्त विद्या मजपासून शिशराय येणे पूर्वीची हा देता दया नम गुरु तुष्ट शुभ दौन आशीर्वाद बोळिदा शीघ्र वाढीसी यद पत्नी सहित भजन रथ राहता दत्तदोषला मागे सहचरी मुली घेऊन दोन स्वर्गी गेली एक नारायण एकेकाळी होते खोलित ध्यानस्थ शौच वेदना मुलीला होता देव धाविनला वृत्तांत जाणीला नारायण जेधवा घाम दर धरून आला दुःखाश्रने कंठ ताटला पश्चातापे गैवरला म्हणे दयाळा काय हे सर्व विद्वे परमेश्वरे मृत्य कर्म नीच केले होऊन संतप्तले करे बंधू करी अर्पिले होई अनन्य शरण दत्तपादाभिजिता दक्षिण पाशमुक्त होता धोरण एक दीन स्वयं देवे
करी धरोनी आश्रम तिथला चतुर्थ उत्तम यती नारायण सत्तम अगाध महिमतय झाले तदशोत्तर पुण्यश्लोक यात्रामिषे जाता देग वैजनाथ क्षेत्री सह लोक गावी विशार्थ जो गेले तो वर्ध लोके गेलेला विप्रपुत्र एक पाहिला लोक बांधित होते त्याला नेण्याला दहनार्थ हरे किं प्रयोजनबद्ध ये करिता यासी हा जेवंत बद्ध ऐसे यती सिद्ध प्रबुद्ध साहला दो श्रुत प्राणाले ते निश्रुत प्राणाले विस्मित लोक चमत्कारे वंदित तिथे जय जयकारे एक भरे सर्वदे योगी धारक नारायण पुनश्च येऊनी वाडी लगुन राहिले तिथे अनिर्वाण प्रयाण समयी म्हणाले परास्त होतील सर्व बाबे प्रसन्न होईल त्यात सर्व माझे स्नान संध्या स्थान अगर्भ ठेविल स्वच्छ तो सदा सहास्य होती ब्रह्म लीन होत असे सांगून नारायण समाधी बांधून भक्तजन पुण्यतीर्थ उपस्थिती तेथे शास्त्री पूर्वाप्रते वर्षी जाती उत्साह अधिहर्षी स्थान पूर्वीला दुर्गामावशी प्रतिदिवशी जाळून वर खाली संबंधात पाणी शमनितांत सेविता साफा जीवनात दत्तकृपाला भल्या येथे गुरुमूर्ती वाटित नारायण स्वामींचे मंदिरात देखती गोविंद यती प्रथम ब्रह्मनिष्ठ ज्ञानीचे जे गुणराशी स्वय असती अन्य गुणांते बोळ विगिती देखतात शास्त्र रात्री प्रदक्षिणा घालिता शास्त्री वाजोपनेता देशदी अवचितात राज भेटले वेश वृद्ध संन्यासी म्हणे ते येथे रात्री जाती न शेजारती नंतरेसी कैसी दृष्ट तू अरे कैसा दृष्ट तू अरे ते श्रद्धा नम्रवती मला येथील माहिती नसे म्हणून झाले क्षती क्षमा यती कराजी कोणी विचारती चित्ती ते तोच अदृश्य झाली मूर्ती सांगता गोविंद संप्रती हसवणी दत्त म्हणाले हे विषण्ण मनी झाले म्हणती हंत नोळ गेले अभ्यागाने कैसे गेले धरिले न पायकी देती यती सांधून कृपा होईल पूर्ण म्हणून तेचे रात्री स्वप्नी जाण दत्त दर्शन जाहले मंत्र प्रकार सांगून श्री हस्त ठेवी ती जाण मंत्रोपासन उपनिषदीक्षण दैपासून झालेले जल्पवाद नगरती शुद्धोपासन अन्यबोधिती भूत साधना दूषिती ऐसे भजन वाढले सकला सुनु तिष्ठत प्रतिकृता स्वयं तथा दत्तावतर लोकार्थम हे कामशार प्रिय योग्याभ्यास करिता पूर्ण झाल्या सिद्धी करते तत्पूर्ण करीती लोकापदारण अर्थात जन बोलणे कीर्ती घरातली वाढली लहान थोर येते घरी एकदा डवरे शास्त्री बली मुंबापुरीचे बदले ते साश्चर्य म्हणती ते तू पण न खाता पाहून येते होते विण योगाभ्यास करता गुदा संकोच होता मूळ व्याध जडेला शौच वाटे रक्त पडेला म्हणून अल्पकृत घ्याला तरी वाटेला अभ्यास हे तुला बरे मिळाले दत्त म्हणती गुरु ढरे खाता तूप पाय गळाले अतिसार शास्त्रे भवांचे अनन्य आज्ञा देवाची कधीपासून मानिती साची न मानिती वार्ता अन्याची स्वार्थाची ही आपुल्या तदनुसार वाढीची जाता नारायणोत्सवासे भेट होणे देव विप्रवेशी करीती कैसी परीक्षा वृथा संतप्त का होता घ्याय औषधी आता हो घेताच रोगमुक्तता होते कैसी पाहते असे तयासे होता शास्त्री विचारते चित्ता प्रत्यक्ष देवाज्ञानाचा खाता येत नाही हे देवतारी देवमारी तोची सदूर निर्धारी खावी औषधे पामरी काळ मस्करी नव्हे ही तो ध्वनी कर्णोभ्यंतर पडे की तू खास हे सत्वर ऐकोनी म्हणती गुरुर प्रारब्ध भोगी नमी पूर्ण करून यात्रा येते तोवरी औषधे स्वस्थ राहते येता पुन्हा ग्रामाप्रती अतिसार पूर्वत तो कर्माचा भोग पूर्ण होता 1 वर्षेदारण झाली प्रकृती स्वस्थ दूर संपूर्ण निरोग आज्ञेनुसार अभ्यास खिचरी मुद्रेचा खास होता पूर्ण सिद्धिदास समस्त जाहल्या कर्मबंध सुटे कर्मबंध सर्व तुटती कामिकादी भक्त धावती संत महंत दर्शनायती जाती संतुष्ट होणे स्थितची आदरे कर बुवा मारुती भक्त धीर ज्यांना प्रसन्न महावीर वारंवार येते ते वाणी निघे मुखातून त्यांचे जीती फळे पूर्ण देवा आविष्ट हनुमान देह भान नसे ते जोडी मधुनी त्यावेळी वाटेल ते गाडती बळी शेर तैलमळी किळीती शेंदुराची महान भाव ऐसे होते वयोमान न कळे ते वृद्धचे का होते म्हणती पूर्वीचे ऐसे
करिष्यमाण उत्सवास दत्तप्रतिष्ठेच्या कास जाता पाडगा विद्रास होता उदास झाले गाव लोकाशितमना वाजंद्री केली बंधधन चहा गिरदारे दुष्टे पूर्ण केली ना साडी अन्नाची काही केल्या बुवा शांत न होत आज झाले संतप्त शापावया होता उद्युक्त वदती शास्त्री बुवादसी क्रोध न करावा साधने तपभंग होतो तेणे कर्मफल ज्याचे त्याने भोगीला वीण सुटेना ते करू नयेता स्नान कृत स्पर्शानिमित्त जण जाती स्वस्थानी तपोनित इकडे अन्नान्न दशा अदपतीत दृष्टाते आली चहा गिरदार ते साधू छले कोणाते सौख्य कधी लादले असे मधून भेटीचे संत जन चमत्कार दे कोणान्य जन लोडते त्रिश्यदं कर्तृत्वमानी न लिंलिपे कदा अभिमानी करो न अकर्ते पण ज्ञानी समत्वे मेरवी सदा आधी न मन गचस्याते आत्मैकत्वे सद्गुरुते संत साधू सज्जनाते न मन ग्रंथारंभो हरिहर ब्रह्म आपण वर्ते लीलावेशा समान एकदा वाढीत असताजण जाताना शवसात मार्गात देवाचा प्रसाद घ्या म्हणून मुले अडवित कौतुके टाकेता मुखात पिटी जाळी सर्वही नाही तोडाही घेतला शिवरामशास्त्राने अवेळला देव त्यांचे बरजोगला धाडीला काळजवर पिता पडले बेशुद्ध करी पत्नी शास्त्री बुवांना विचारे ये रे प्रसाद अवेराजपरी कथिनी प्रत्यक्ष एक लघुरुद्र स्वामींचे आज्ञेने परिपादुकांचे क्षमापणार्थ करिता त्यांचे जीवीचे गेले दुःखदयी अल्लाभ्य प्रसाद देवाचा टाळून न जावे ससा परंपरागत धर्माचा ध्वंस तैसा न करावा होता तेव्हा सांगेल नामे दिवाकर विख्यात उपनाम जड यशोपद श्रीमंत गृहस्थ उद्यान त्याचे एक होता पण सुरक्षित एका परंपरेने होते पूजित घरातील सर्व त्याचे त्या ते तोडी दिवाकर वंद्य म्हणून दुःशिला वारीत आहे लोक सकळ म्हणे मूर्ख कैसे हे वृक्षी न सोनी तेवत्व दीपला विधी दुर्दैव अज्ञानाचे येते किंवा इसे वधो निघापिदो खाली चालता मुलं एक पडता वृक्षामरेत एक गेली समृद्धी लागली वेग दिवाकराला दैवासून पश्चादी सर्व मर्दी अन्य वृक्षही न पडती क्वचित फळता किडे पडती फळे न येते कामास पुनर्नम एक ग्रामासी टाळावया कुटुंब क्लेशासी राहावे कुठे आश्रयासी मानसी असे विचारी देशाचा उकडे ओस दिसती झाला तो उदास मित्राकडे बोलव त्यास अतिसाशय हे जो तोही संबंधी निवर्तला ऐसा वृत्तांत ऐकला हळहळ लागवणी मिला पुढे दिवाकर वाटतो बंधू प्रयत्नवास करी प्रार्थना एक एवढ्या शास्त्री बुवासी त्यानंतर सिद्ध सद्विचार सांगती ते योग दिग्म प्रारब्धाचा टाळीता टळे न सचा केला अपराध देवाचा परिणाम त्याचा हा प्रतिष्ठापन सर्वण पूर्वस्थानी खाली जण करून मूर्तीची सद्योपन पूजनादी पूर्ववत करावी मानस उडून म्हणे धनधान्य संपन्न मुखाल पुन्हा सुखी पूर्ण यासी उपाय न तुझ्या योगीश्वरावन्न प्रेमे जाऊ नगरी सत्वर्णेमे रूपन फणस पूजिता क्षेमे संपन्न क्रमेचा फला द्रव्योत्कष्ट निमाले फणस झाड मोठे झाले अन्य वृक्ष पडू लागले झाले लग्न मुलांचे रूपमेधा गुणयुक्त वधू मिळवली प्रशस्त भास्कर आनंदे डोलत पुत्र स्नुषा पाहुणे त्या आनंदाचे भरत विसरला प्रतिष्ठेची मात इकडे पुत्र परमिष्ठ होऊन भटकू लागला काही सुचेन त्याचे शंकर सप्ते व्याह्यासी कळिता उभय शास्त्री भासी पुस्तयाचे गेलेले नाही विचार तुम्हाला शास्त्री बुवा म्हणती तुला आली प्रचित तरी बोला विसरला न प्रतिष्ठा देवरूप गणसकास वरी देवगणास वास देता त्यासी उगाच त्रास पिसे पुत्र असं लागले सुदृढ विश्वास ठेवून करा वृक्षांचे उद्यापन खाली मूर्ती स्थापन पूजनादी विधिवत दुःख मूळ प्रमाद कैवकारी जाणा विशद करत वर्तता अज्ञ समान सुत उन्माद मुक्त होईल त्यासी लगेच उद्यापन केले मूर्तीचे प्रतिष्ठापना करिता पूजनादी सज्ञान होऊन हरी घरी आला झाला महानंद सर्वदा धर्म चालत आलेला मोडू नये कोणे काळा नादी लागून खळांचे शास्त्र संमत करून करमे ऐसी लोकांकडून धर्म मार्गी लावी ती जन अनायासे शास्त्री बुवा होता गरीब विप्रयक लोकान वाडी ग्रामी लेख सो भोळा सात्विक निशंक भक्त पवित्र शुद्धाय शमे अभ्यागता सेवी सदा साधू संता फळबाग त्याचा होता चरितार्थ त्यावरी जे शास्त्रे बरेच निष्णात ऐसा शिज त्यासी संगता राहुने ऐसे वैश्य होत कपलमित्र एक त्याचा कठीण काळजी वणचे फलोद्यान ब्राह्मणाचे हरावया चित्राचे करी कैसे चातुर्य होता दृढ त्याने केले सुरू ऐसे बोलणे गेले ऋणय माझ्याने बाग गहाण ठेवून
तो चढलेपणे बोले कोणाचे काही नसले हत बनावटी केले नोंदविले दरबारी उद्यान केत कपजात कोणा पाय ठेवून येत विप्रस्त्री पाहून रडत लागे दाद न कोठेही सर्व चेतू करिता वैशाते कोणी जाणो निकपट ऐके न तो मनोन्मत दीननाथ शास्त्री बुवा महत्वा ते ओळखून जाती विप्राकडे जाऊन मंत्र एक त्यासी सांगून अनुष्ठान करविधी दिनात आटतो आणि हैराण होऊन आला धावत व्यथित म्हणे झोडता आणि गाणे वदेशी मी अंतःकरणे दृष्ट केले बनावटी गत माफ करा माफ घ्या परत शेत तुमचे देव हे ऐसा पश्चातापी न होता वाक्य होता ऐसा पश्चातापी न होता झाला स्वस्तपूर्ण ते गेला घरी माफी मागून कळी वाणी षडता जोडून विप्र दंपती सद्गुरुसी सांगती वृंदावृत्तांतासी शास्त्री बुवा म्हणते असे मंत्रसिद्धी श्रद्धेने वक्ता तसाच तपस्वी असला पूर्ण सारवी अनुष्ठान सिद्धी बरवी एरवी सव्यर्थ सर्वही इति श्री सप्तशती गुरुसमाप्तवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्तो कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रति स्वभावा करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्तो.
पाठी नको या काय फक्त मी आम्ही पुढे मागे कमी जास्त ते भाजल्या नको कमी जास्त पाहिजे का तो बॉडी अजून फुल झालेली नाही ते जंपणाकडे घेऊ पण काय
श्रीकुलदेवताय नमः। वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। नमस्ते शारदे देवी सरस्वती मतिप्रदे वसत्वं मम जिह्वाग्रे सर्वविद्याप्रदा भव। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः। कैलासराणा शिवचन्द्रमौळी फणीन्द्रमाथा मृकुटीझराळी कारुण्यसिन्धो भवदुःखहारी तुजवीणशम्भो मजपूर्णतारे। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। आपदामपहरतारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्। वचन ऐका कमळापती माझी काळी आपण सावे जवळी।
गत कीर्तन संगे
नारायण रूप ध्याऊ नारायण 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 रूप ध्याऊ हो सद्रूप जन्मय नारायण रूप ध्याऊ तन्मय होवोनी तन्मय होवोनी तन्मय होवोनी बलवंत प्रेमे गाओ रे सीताराम चरणी लक्ष लागो राजा राम चरणी लक्ष लागो सीताराम चरणी लक्ष लागो राजा राम चरणी लक्ष लागो सीताराम चरणी राजा राम चरणी सीताराम चरणी लक्ष लागो लक्ष लागो रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम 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 राघव राजा राम पतित पावन सीताराम रघुपति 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 राघव राजा राम पतित पावन सीताराम कुंडली कमरदे हरि विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय श्रीमत् परमहंस परिव्राजकाचार्य वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज की जय अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय जगदम्ब उदयोस्तु मंगलमूर्ति मोरया
करी परिपार कोण या जगाचा करी परिपाळ होऊन कनवाळ काळत्रयी कोण या जगाचा करी परिपाळ कोण या जगाचा कोण या जगाचा जितेन्द्रिय गणाग्रणीरभिरतः परे ब्रह्मणि कलौ श्रुतिपथावने त्रितनयोऽवतीर्ण स्वयं करात्त सुखमण्डलुः कुमतखण्डने दण्डभृत पदप्रणत वत्सलो जयति वासुदेवो यतिः श्री वासुदेव गुरुला मुनिनंदनाला भावे आधी करुमी सांजली नमनाला संसार ताप अवघा बुध हो क्षमाया वर्णू आता हरिकथा मनही रमाया अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्रीमत्परमहंस परिव्राजकाचार्य वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज की जय श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज की सर्वप्रथम माझ्या समोर जे अधिष्ठान आहे ते म्हणजे प्रत्यक्ष प्रभुदत्त अर्थात परमहंस परिव्राजकाचार्य वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज त्यांच्या पूज्य आणि पवित्र चरणी अतिशय आदराने लीन होतो. माझे दोनही उत्तम साथीदार त्यांना नमस्कार करतो. इथे या कीर्तनाच्या सभेमध्ये बसलेली म्हणजे माझ्यापेक्षा आपण सगळेच वयानं ज्ञानानं मानानं अधिकारानं मोठी असलेली मंडळी आपण सर्व श्रोतृवर्गांच्या हृदयस्थ परमात्म्याला नमन करतो आणि कुलदेवतेची कृपा गुरुजींचा आशीर्वाद आणि पूर्वजांची पुण्य याला बरोबर घेऊन इथे उभा असलेला मी आज आपण सर्वांनी मिळून परमहंस परिव्राजकाचार्य वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराजांच्या ज्यांच्या नावामुळं आणि कीर्तीमुळं या कोकण प्रांताला एक वेगळी जागा प्राप्त झाली. या माणक ग्रामाबद्दल सर्व माणसांच्या जवळपास भारतभरातील दत्त भक्तांच्या मनामध्ये एक वेगळा आदर निर्माण झाला. अशा अर्थात टेंबे स्वामी महाराजांच्या जयंती उत्सवानं आपण सर्वजण इथं एकत्र जमलो आहोत. कीर्तन आणि श्रवण या रूपानं जशी जमेल आणि महाराज ज्याप्रमाणे करवून घेतील त्याप्रमाणे सेवा अर्पण करण्याचा सर्वांनी मिळून एक प्रामाणिक प्रयत्न करूया. करता करविता तोच. घड्याळाकडे पाहता जास्त वेळ घालवत नाही, थेट अभंगाकडे वळूया. आजच्या पूर्व रंगाला आधार म्हणून घेतलेलं पद आता सध्या आपल्याकडे मॅचिंगचा जमाना आहे की नाही हो. म्हणजे साधारणपणे ज्या रंगाची काय असेल सलवार, मराठी शब्द वापरतो पॅन्ट, ज्या रंगाची पॅन्ट त्याला साजेसा असा शरीरात शर्ट हवा हो की नाही. त्याप्रमाणे थोडासा तो नियम इकडे लावत ज्यांचा उत्सव त्यांचंच पद या न्यायानं परमहंस परिव्राजकाचार्य वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज यांनीच रचलेलं पद अभंग मूळ पदाच्या स्वरूपानं आजच्या पूर्वरंगाच्या निरूपणासाठी घेऊया. महाराज म्हणतात, कोण या जगाचा करी परिपाळ होवनी कनवाळ कालत्रयी कालत्रयी मान्य असारमधान्य तुझ वीण अन्य धन्य दत्ता दत्ता अभय तुची माऊली विश्वाची का वासुदेवाची पच्ची करिसी. कोण
या जगाचा करी परी. पहिलंच चरण आजच्या चिंतनाकरता पुढे. कोण या जगाचा करी परिपाळ होवनी कनवाळ काळत्रयी. महाराज प्रश्न करतात, कोण या जगाचा कधी परिपाळ, किंवा उत्तरही देतात. त्या वाक्याचे दोन अर्थ होतात बरं का. प्रश्नचिन्ह जर समजा पुढे ठेवलं, कोण या जगाचा करी परिपाळ होऊनी कनवाळ काळत्रयी, त्याचंच उत्तर या वाक्यात मिळणार बघा. महाराज म्हणतात, अरे त्या दत्तप्रभूंशिवाय या संपूर्ण जगाचं परिपालन करणारा, अर्थात याला जन्माला घालणारा, पालन करणारा आणि अंती हे सर्व विश्व ज्यांच्यामध्ये लय पावतं अशा असलेल्या ब्रह्मा म्हणजे निर्माते, विष्णू म्हणजे परिपालन करते आणि महेश म्हणजे लय करते, अशा त्रयी देवतांचा जिथे संगम आहे, अशा देवतेपेक्षा वेगळी कुठची देवता असेल का या विश्वाचं परिपालन करणारी, असं महाराज इथे विधान करतात. कोण या जगाचा करी परिपाळ होऊनी कनवाळ काळत्रे. तीनही काळामध्ये भक्तांवर कनवाळू होऊन, कृपाळू होऊन परिपालन करणारा, अर्थात भक्तांचं योगक्षेम चालवणारी आणि कोण आहे या दत्ताशिवाय देवता, हा साधारणपणे ढोबळ मनाने अर्थ झाला. महाराजांना सुचवायचं असं आहे, जर समजा 184 योनी फिरत असता असता, मी प्रत्येक कीर्तनात सांगतो बरं का, 184 योनी फिरत असता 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 पापपुण्याचा जेव्हा समतोल होतो तेव्हा मनुष्य जन्माची प्राप्ती होते. कशासाठी मनुष्य जन्माची प्राप्ती होते, तर ब्रह्मदेवांनी अशी रचना करून ठेवली आहे, बाकी सगळ्या जीवांची निर्मिती झाली, पण ह्या सगळ्या जीवांमध्ये मी सगळ्या प्रकारची माझी निर्मिती कौशल्य वापरून यांची निर्मिती केली आहे खरी, पण यांच्यात काहीतरी कमी आहे. ते काय, तर यांच्यामध्ये आपल्या पित्याला ओळखण्याची बुद्धी क्षमता नाही. म्हणून या सर्व प्राण्यांची निर्मिती झाली. आधी जलचर, मग खेचर, भूचर, ह्या वनस्पती, या सगळ्यांची निर्मिती झाल्यानंतर आपल्या पित्याला म्हणजे आपल्या निर्मात्याला जो कोण ओळखू शकेल अशाची निर्मिती करण्याच्या हेतुस्तव ब्रह्मदेवांनी तुमची आमची अर्थात मनुष्याची निर्मिती केली. का केली, कारण तुम्ही आम्ही इतरांपेक्षा वेगळं राहून, म्हणजे पशूंपेक्षा, प्राण्यांपेक्षा, पक्ष्यांपेक्षा, वनस्पतींपेक्षा वेगळं राहून ज्यांनी आमची निर्मिती केली त्यांच्याबद्दल कुठेतरी कृतज्ञता मनात ठेवावी म्हणून. मग असं आमच्यात काय वेगळं दिलं जेणेकरून आपण या सगळ्या प्राण्यांपेक्षा कोणीतरी वेगळे झालो. मोठंसं काही नाही, एकच गोष्ट आम्हाला जास्तीची दिली, ती म्हणजे सत्सद विवेक बुद्धी. बुद्धी दिली. चांगलं काय, वाईट काय, काय केल्यामुळे चांगलं होईल आणि काय केल्यामुळे वाईट होईल हे ओळखण्याची पारख अर्थात विवेक आम्हाला दिला आणि तुमची आमची निर्मिती केली, जेणेकरून हे 184 योनी फिरता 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 फिरता, या योनी फिरता फिरता कुठतरी पापपुण्याचा समतोल होईल आणि असा पापपुण्याचा समतोल झाल्यानंतर याला मनुष्य देह प्राप्त होईल आणि मनुष्य देहात हा काय करेल, त्या भगवंताची भक्ती करेल, त्या भगवंताला शरण जाईल आणि काय करून घेईल, तर ज्या परमात्म्याच्या हृदयापासून तुमची आमची निर्मिती झाली आहे त्या परमात्म्यापर्यंत, म्हणजे या आत्म्याचं त्या परमात्म्याशी या जीवाचं त्या शिवाशी ऐक्य साधून घेईल, म्हणून या मनुष्य देहाची निर्मिती केली. अशी मनुष्य देहाची निर्मिती केली आणि आपल्याला मार्ग सांगितले. काय काय मार्ग सांगितले हो, भगवंतापर्यंत पोहोचण्याचे काय काय मार्ग सांगितले, बरेच मार्ग सांगितले. कर्म मार्ग सांगितला, योग मार्ग सांगितला, ज्ञान मार्ग सांगितला, वैराग्य मार्गही सांगितला आणि भक्ती मार्ग सांगितला. पण विचार करता आपल्या संतांनी, सत्पुरुषांनी जास्तीचा भर जो आहे तो भक्ती मार्गावर दिलाय. का हो, म्हणजे योग मार्गाने सुद्धा भगवंत प्राप्त होतो, कर्म मार्गाने सुद्धा भगवंत प्राप्त होतो, मग असं असताना ज्ञान मार्गाने सुद्धा भगवंत प्राप्त होतो, मग भक्ती मार्गावरच भर का? त्याचं कारण असं आहे
भक्ती मार्ग हा इतर मार्गांच्या तुलनेने सोपा आहे. मी सोपा असं म्हणणार नाही, तुलनेने सोपा आहे. योग मार्ग जर समजा आचरणात आणायचा झाला, माऊली म्हणते ज्ञानेश्वरीत, योग मार्ग वास्तविक काय आहे? आव्हांटिल्या योगापुढे अपवर्गाची खाणी उघडे. चुकलात जरी योग मार्गातून जाताना, मार्ग म्हणजे रस्ता, जाताना जर समजा चुकलात तरी सुद्धा म्हणाले स्वर्गाची प्राप्ती होणार आहे. मग काय वाईट आहे? योग मार्गाने जाता जाता जर समजा चुकलो तरी सुद्धा स्वर्गाची, मोक्षाची प्राप्ती होणार आहे. महायोग मार्ग का संतांनी, सत्पुरुषांनी डावलला? कोणासाठी? तुमच्या आमच्या सामान्य माणसांसाठी. तर त्याचं कारण असं आहे, योग मार्गाने जाताना चुकल्यानंतर सुद्धा स्वर्गाची किंवा मोक्षाची प्राप्ती कोणाला होते? जे योग मार्गाने जातात त्यांना. आणि योग मार्गाने कोण जातात? ज्यांचा इंद्रियांवर ताबा असतो ते. घरात कुकरची शिट्टी झाल्यानंतर काय शिजलं हे ज्यांना कळतं ते नव्हे. रस्त्यावरून जाता जाता जरा वास आल्यानंतर ज्यांचे डोळे आपणच बंद होतात आणि तो पदार्थ समोर येतो त्यांच्यासाठी नव्हे. कीर्तनाला बसल्यानंतर बुवांचं नमन संपेपर्यंत ज्यांना मांडी बदलावी लागते त्यांच्यासाठी नव्हे. ज्यांचा इंद्रियांवर ताबा आहे, म्हणजे विश्वात काहीही चालू दे, मी माझं ध्येयच प्राप्त करणार या उद्देशानं, या भावनेनं जे आपल्या ध्येयाकडे वाटचाल करतात त्यांच्यासाठी योग मार्ग चांगला आहे. माऊली सांगतात बरं, माऊलीच सांगतात बरं का, ज्ञानेश्वरीतच सांगतात. सोपा आहे, कठीण आहे. सोपा कोणासाठी? ज्यांचं इंद्रियांवर ताबा आहे त्यांच्यासाठी. कठीण कोणासाठी? तुमच्या आमच्यासाठी. इथे असतील कोण इंद्रियांवर ताबा असलेले तर त्यांना माझा नमस्कार बरं का. पुढचा मार्ग कर्म मार्ग सांगितला. आता कलियुगाच्या धाकधुकीच्या जीवनात तुमच्या आमच्या रोज आमची देवांची पूजा होतानाच मुश्किल आहे. की कशी तरी होऊन आपण काय असेल कार्यालयाच्या कामासाठी बाहेर पडतो. मग अशा परिस्थितीत आपला कर्म मार्ग आचरणात नीट आणून होईल का हो? म्हणजे या सध्याच्या सांप्रत परिस्थितीचा विचार करता कर्म मार्गाने सुद्धा तुमचं आमचं काही जमण्यासारखं नाही. ज्ञान मार्ग, त्याच्यासाठी सुद्धा तपश्चर्या सांगितली आहे. कितीतरी 1000 वर्ष तपश्चर्या करतात हे ऋषीमुनी, संत, महंत, साधू, बैरागी, पण त्यांच्या ध्यानात सुद्धा येत नाही. योगीभिर ध्यानगम्यम. इतकी 1000 वर्ष तपश्चर्या करून ज्यांच्या ध्यानात सुद्धा ते परब्रह्म येत नाही. आमचं आता आयुष्यच 1000 वर्षांचं राहिलेलं नाही, जेमतेम कुठं 90-100 वर्ष. मग या सगळ्या वर्षात कुठं ती भगवंताची तपश्चर्या, कुठं ते ज्ञान प्राप्त करून घेणार आणि कुठं तो भगवंत प्राप्त करून घेणार? मग ह्या सगळ्या खटाटोप हे सगळे करण्यापेक्षा संतांनी, सत्पुरुषांनी सगळ्यात सोपा मार्ग सांगितला. काय करा? हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण कर. भक्ती मार्ग सांगितला. बस दुसरं काहीही करू नका. एकनिष्ठतेनं त्या अब्जनाभाच्या चरण कमलांचा ध्यास धरून त्याला शरण जा. आता शरण जा म्हणजे काय तेवढं फक्त स्पष्ट करतो आणि आजच्या बरोबर रंगात थांबतो. जन्माच्या कीर्तनांना वेळेचं बंधन असतं. त्यामुळे बुवांच्या मनात कितीही बोलण्यासारखं असलं आणि श्रोत्यांच्या मनात किती ऐकण्यासारखं असलं तरी घड्याळाकडे बघून खेळ मांडावा लागतो. एवढं फक्त शरण म्हणजे काय एवढं स्पष्ट करतो आणि थांबतो. शरण जाणे म्हणजे एखाद्यावर अवलंबून असणे. प्रत्यक्षात जाऊन त्याचे पायच धरायला हवेत, त्याच्या पायावर डोकंच ठेवायला हवं, विनंतीच करायला हवी असं नाही. एखाद्यावर अवलंबून असणे म्हणजे शरण जाणे. मग हे शरण कसं जायचं? भगवंत जर समजा प्राप्त करून घ्यायचा असेल तर शरण जाण्याची एक वेगळी पद्धत आहे. त्या पद्धतीनं शरण गेल्यानंतर भगवंत लवकर प्राप्त होतो आणि ती पद्धत म्हणजे अनन्य भावानं शरण जाणं. आता परत प्रश्न आला, अनन्य भाव म्हणजे काय? अन्याश्रयाणां त्याज्यः इति अनन्यः. अन्याश्रयाणां त्याज्यः इति अनन्यः. ह्या संपूर्ण विश्वामध्ये तुझ्याशिवाय मला तारणार दुसरं तिसरं कुणीही नाही या भावनेनं जेव्हा तुम्ही आम्ही त्या भगवंतापर्यंत जातो, त्याला शरण जातो, तेव्हा तो भगवंत तुमच्या आमच्यावर कृपा करतो. आता मला सांगा या भावनेत काय चुकीचं आहे हो? त्या भगवंताशिवाय
तुमचं आमचं योगक्षेमचं. आता योगक्षेम म्हणजे परत अप्राप्तस्य प्राप्तम इति योगः आणि प्राप्तस्य रक्षणम इति क्षेमः. जे मिळालं नाही ते मिळवून देणे म्हणजे योग आणि जे मिळालंय त्याचं रक्षण करणे म्हणजे क्षेम. हे तुमचा आमचा जो भगवंत चालवतो. केव्हा चालवतो? जेव्हा तुम्ही आम्ही त्याला अनन्य भावाने शरण जातो. आता अनन्य भावाने शरण जातो म्हणजे काय? ह्या संपूर्ण विश्वामध्ये त्याच्याशिवाय मला दुसरं तिसरं कोणी नाही या भावाने शरण जातो. या विधानात गंमत अशी आहे, मला सांगा, त्याच्याशिवाय खरंच तुमचं आमचं जीवनात कोण आहे का? ऋणानुबंध असेपर्यंत माणसातले संबंध टिकून असतात. भागवतकार सांगतात काय परिस्थिती आहे आमची? चक्रे येन निजेच्छया वपुरिदं शुक्रस्रजोरैक्यतः प्राणांस्तत्र निवेशयेन जठरे रक्षाकृता बन्धिता दत्तयेन च जन्मकर्मलपनौ सोऽद्यापि भारक्षमः कोऽस्मान् पालयतीति चिन्तनपरैर्मूढैर्वृथा भूयते अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अरे त्याच्याशिवाय तारणारा कोण आहे तुला? चक्रे येन निजेच्छया वपुरिदं शुक्रस्रजोरैक्यतः. भागवतातला श्लोक आहे. भागवतकार सांगतात तुमचा आमचा जन्म होतो. कशामुळे होतो? आपण साहजिक उत्तर देऊ, आई वडिलांमुळे होतो. मी नाही असं म्हणणार नाही, पण आई वडिलांच्या इच्छेमुळे होत नाही, त्यांच्यामुळे होतो. कारण ते ठरतात पण त्यांच्या इच्छेमुळे होत नाही. जर समजा आई वडिलांच्या इच्छेनं तुमचा आमचा जन्म झाला असता तर या भारतभरात किंवा संपूर्ण जगामध्ये अशी कितीतरी जोडपी आहेत, असे कितीतरी होणारे म्हणजे ज्यांची इच्छा आहे की आपण आई वडील व्हावं पण त्यांना संततीची प्राप्ती होत नाहीये, अशी परिस्थिती आहे की नाही हो? म्हणजे तुमचा आमचा जन्म फक्त आई वडिलांच्या इच्छेने होत नाही. मग कोणाच्या इच्छेने होतो? चक्रे येन निजेच्छया वपुरिदं. त्या अब्जनाभाच्या इच्छेनं, त्या भगवंताच्या इच्छेनं, त्या महाराजांच्या इच्छेनं तुमचा आमचा जन्म होतो. आई वडिलांची इच्छा असणं हे फक्त निमित्त आहे. प्राणांस्तत्र निवेशयेन जठरे रक्षाकृता बन्धिता. जन्म झाला म्हणजे ते अर्भक, ते बाळ शिशु, तो गर्भ आईच्या पोटामध्ये वाढायला लागला. त्याच्यानंतर काय परिस्थिती असते तिथे आपली? त्या जर जागेचा अभ्यास केला तर तो गर्भ अशा ठिकाणी असतो ज्याच्या बाजूला तुमचा आमचा जठराग्नी असतो. ज्याच्या नावातच अग्नी आहे तो किती तप्त असेल विचार करा. म्हणजे जेवढं खातोय तेवढं सगळं जो भस्म करून टाकतो दिवसभरातलं, त्याच्यात किती ताकद असेल? मग तो अग्नी त्या गर्भाच्या बाजूला आहे. मग मला सांगा, जे तुम्ही आम्ही खातो ते भस्म करण्याची ताकद त्या अग्नीत आहे. मग हा गर्भ भस्म करण्याची ताकद त्या अग्नीत नाही का हो? जरूर आहे. पण त्या अग्नीच्या दाहापासून किंवा त्याच्या एकंदर त्रासापासून तुमचं आमचं रक्षण इतक्या आतमध्ये, पोटाच्या आतमध्ये कोण करत असेल? कधी विचार केलाय? जन्माला येईपर्यंत त्या मुलाला इजा कोणत्याही प्रकारची त्या अग्नीपासून होत नाही. हे रक्षण कोण करत असेल? ते भगवंत करतो. इथं प्रत्येक याचं उत्तर हेच आहे बरं का. हे कोण करतं? भगवंत करतो. कोण या जगाचा गरीबरी बळ? अरे त्याच्याशिवाय कोण आहे? पुढे सांगतो तो अग्नी त्याच्यापासून रक्षण करतो. तेवढंच कशाला? चक्रे येन निजेच्छया वपुरिदं शुक्रस्रजोरैक्यतः प्राणांस्तत्र निवेशयेन जठरे रक्षाकृता वन्दिता दत्तं येन च जन्मकर्मलपनौ सोऽद्यापि भारक्षमः. अरे एवढंच कशाला? तुझ्या संपूर्ण जन्माचा, कर्माचा नव्हे तुझाच ज्यांनी योगक्षेम स्वतःवर घेतलाय, म्हणजे ज्यांच्या कृपेनं तुझं आयुष्य चालणार आहे, कोस्मान पालयती चिंतन परैर्मूढैर्वृथा भूयते, तो भगवंत, तो परमात्मा तुझं पालन करणार नाही का? तू त्याच्याशिवाय कोण करणार? कोण आहे पालन करणारा? महाराज जसं सांगतात कोण या जगाचा करी परिपाळ, तसंच भागवतकार सांगतात कोस्मान पालयती चिंतन परैर्मूढैर्वृथा भूयते. भागवतकारांनी तुमच्या आमच्यासाठी एक अपशब्द उच्चारला बरं का. मूढैर्वृथा भूयते. मूर्ख म्हटलं तुम्हा आम्हाला. कशाला? एवढं सगळं तुमच्या आमच्यासाठी तो भगवंत करतो
आणि तुम्ही आम्ही प्रश्न करतो, कोण आहे माझा या जगात? भगवंत ही एकमेव अशी गोष्ट, एकमेव असं तत्व आहे जे तुमचं आमचं चिरकाल म्हणजे जन्म झाल्यापासून मृत्यू होईपर्यंत किंबहुना त्याच्यानंतर सुद्धा तुमच्या आमच्या सोबत असतं. बाकी जन्माला आलो त्या कारणानं नाती निर्माण होतात. प्रत्येक जण आपल्याला आयुष्याच्या प्रत्येक क्षणापर्यंत पुरतोच असं नाही. म्हणून सांगतात काय, अन्याश्रयाणाम त्याज्यः इति अनन्यः. ह्या संपूर्ण विश्वामध्ये त्या भगवंताशिवाय माझ्यावर कृपादृष्टी करणारं, माझं योगक्षेम चालवणारं असं दुसरं तिसरं कोणीही नाही. या भावनेनं त्या भगवंताला शरण जा आणि या भावनेनं त्या भगवंताला शरण गेलात की तो भगवंत तुमच्या आमच्यावर नक्की कृपा करतो. नक्की कृपा करतो म्हणजे कुठपर्यंत, कुठच्या स्तराला येऊन तुमच्या आमच्यावर कृपा करतो. एक दृष्टांत सांगतो आणि पूर्वरंगात थांबतो. महाभारत हे युद्ध संपलंय आज, म्हणजे युद्धाचा शेवटचा दिवस. आज युद्ध संपलंय आणि युद्ध संपल्यानंतर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे कौरवांची एक पूर्ण बाजू संपली, संपुष्टात आली. पांडव विजयी झाले. भीमानं शेवटचा एक कौरव उरलेला अर्थात दुर्योधन, त्याच्या मांडीवर आपल्या गदेनं प्रहार केला, त्याची मांडी फोडली आणि असा तडफडत विफळत असलेला दुर्योधन रणांगणावर पडलाय. तिन्ही सांजेची वेळ उलटून देऊन आता रात्र झाली आहे. पांडवांच्या मस्तकावर विजयाची विजयश्री तो मुकुट धारण केला आणि आता हे सगळे शामियान्यातच त्या तंबूतच थांबले. उद्या सकाळी उठून राज्याकडे जायचं. अशी परिस्थिती असताना पांडव आणि गोपालकृष्ण नदी किनारी युद्धाच्या चर्चा करत बसलेले की कुणी पराक्रम केला, कुणी कोणाला कसं मारलं, काय युक्तिवाद केले, अशी काही युद्धाची चर्चा चाललेली असताना इकडे शामियान्यात परिस्थिती अशी आहे, ही द्रौपदी पांचाली आपल्या 5 मुलांना रात्रीची वेळ आहे झोपवते. त्या 5 मुलांचं वैशिष्ट्य असं, आता 5 पांडवांची मिळून ती पांचाली. नारदांच्या योजनेप्रमाणे 2 महिने 12 दिवस एकाची पत्नी या न्यायाप्रमाणे संसार करत असताना धर्मराजापासून जो मुलगा झालाय तो थेट धर्मराजासारखा दिसतोय. भीमापासून जो मुलगा झालाय तो थेट भीमासारखा दिसतोय. सहदेवापासून जो मुलगा झालाय तो थेट सहदेवासारखा दिसतोय. अशी असलेली ही 5 मुलं. या 5 मुलांना द्रौपदी झोपवते आणि सांगते, बाळांनो झोपा रे, वाजले आपत्याच्या काळात बरं का, वाजले किती, झोपा. आणि ती मुलं काही झोपत नाहीयेत. लहान मुलं मस्ती करतायत, कुठेतरी खोड्या काढतायत, काहीतरी खेळतायत. असं करता करता शेवटी एका मुलानं सांगितलं, आई आम्ही झोपतो. आम्हाला झोपायला सांगतेस ना, आम्ही झोपतो. आम्हाला माहिती आहे तिकडे बाबा आणि कृष्ण मामा काय बोलतायत ना ते तुला ऐकायला जायचंय म्हणून आम्हाला झोपवतेस. झोपतो आम्ही, ठीक आहे, पण माझी एक अट आहे. द्रौपदी म्हणते, काय? तुला मला एक वचन द्यावं लागेल. द्रौपदी सांगते, तू सांगशील ते वचन देते, पण आत्ता झोप. त्या मुलांनी सांगितलं, आई उद्या सकाळी उठल्या उठल्या आम्हाला सगळ्यात पहिल्यांदा तुझं दर्शन झालं पाहिजे, दे वचन. द्रौपदी हसली, अरे एवढंच ना, मी वचन देते, उद्या सकाळी सूर्योदयाच्या वेळेला तुम्हाला उठवायलाच मी येईल. द्रौपदीनं वचन दिलं. मुलं हळूहळू हळूहळू खेळत खेळत झोपली. साधारणपणे 10, 12, 13 वर्षाची ही मुलं झोपली आहेत. केशसंभार मोकळे, राजपुत्र मोकळे सोडले आहेत. छातीपर्यंत पांघरून घातलं त्यांना. समयीची बात थोडी मंदावली आणि द्रौपदीनं शामियान्याचा दरवाजा तो पडदा बंद केला आणि धावत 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 कृष्ण आणि पांडव काय बोलतायत ते ऐकण्यासाठी येऊन बसली. ते ऐकण्यासाठी येऊन बसली आणि इकडं रणांगणात परिस्थिती अशी झाली, हा अजून जो तडफड करत पडलेला दुर्योधन प्राण जातही नाही आणि राहतही नाहीये. काळाचा दरबार असा समोर दिसतोय पण उंबऱ्यावर उभा आहे, आतही जात नाही बाहेरही येत नाही. आणि अशा वेळेला या परिस्थितीत सुद्धा याच्या मनात विचार चालू आहे, आत्ता सुद्धा काहीतरी योजना करून पांडवांचा नायनाट कसा करता येईल. काही बुद्धीचे प्रकार असतात बघा लोकांचे. ह्या वेळेला अरे तो यमधर्म उभा आहे,
हात बाहे पसरून उभा आहे, तुला कधी मिठी मारेल तो काळ सांगता येत नाही. आणि अशा वेळेला सुद्धा याच्या मनात विचार चालू आहे की अजून सुद्धा पांडवांचं वाईट कसं करता येईल. आणि असा विचार करता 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 लांबून एक मिणमिणता दिवा याच्याकडे येताना दिसला. हळूहळू हळूहळू ज्योत मोठी झाली, पुसटची आकृती दिसायला लागली. जवळ आल्यानंतर कोणी आहे ते कळलं. तो होता द्रोणपुत्र अश्वत्थामा. अश्वत्थामा आला, दुर्योधनाची तिथं मांडी घालून बसला. दुर्योधनाचं मस्तक आपल्या मांडीवर घेतलं आणि अश्वत्थामा विचारतोय, महाराज हे कोणी केलं हे दुष्कृत्य? अशी तुमची परिस्थिती कोणी केली? मला फक्त नाव सांगा, आत्ता जातो आणि त्याचं शिर धडापासून वेगळं करून येतो. असं म्हटलं आणि हा अश्वत्थामा आक्रमक पवित्रा घेऊन उठणार, तेवढ्यात दुर्योधनानं खाली बसवलं. बस मित्रा, आता अश्वत्थाम्याचा हात हातात घेतला, आपला हात त्याच्या हातावर ठेवला आणि दुर्योधन सांगतोय, तू माझा मित्र आहेस ना? लहानपणीपासून आपण एकत्र वावरलो, एकत्र खेळलो, एका आश्रमात शिकलोय, एका गुरूंकडे शिकलोय. मग या तुझ्या बालपणीपासूनच्या मित्रासाठी एक माझी इच्छा, हवं तर शेवटची समज पण पूर्ण करशील? अश्वत्थामा म्हणाला, महाराज तुम्ही सांगितलात तर तुमच्या चरणांवर माझे पंचप्राण अर्पण करेन, इच्छा व्यक्त कर. अश्वत्थाम्यानं असं म्हटल्यानंतर दुर्योधन म्हणाला, मला पंचप्राणच हवेत पण तुझे नकोयत. बघा, मला पंचप्राणच हवेत पण तुझे नकोयत. मग कोणाचे आणून देऊ? अश्वत्थामा विचारतोय. दुर्योधन म्हणाला, जा आणि त्या पांडवांची मस्तक धडापासून वेगळी कर आणि माझ्याकडे. आता म्हणालास ना, तुमची अशी कोणी परिस्थिती केली त्याचं मस्तक धडापासून वेगळं करून आणतो. त्या पांडवांची मस्तक कर धडापासून वेगळी आणि घेऊन ये माझ्याकडे. असं म्हटल्यानंतर हा अश्वत्थामा निघाला, उठला, वचन दिलं पांडवांना संपवूनच येईल आणि उठला. पांडवांच्या तंबूकडं शामियानेकडे जायला निघाला. आता रात्रीची वेळ आहे बरं का, मुलं झोपली आहेत. सध्याच्या वेळेनुसार विचार केला 9:30-10ची वेळ आहे, त्याच्यापेक्षाही उशीर झाला असावा. शामियान्याचा दरवाजा बाजूला केला, आतमध्ये बघितलं तर बारीक समईची वात तेवत होती. या समईच्या वातीमध्ये याला 5 जण झोपलेले दिसले. मगाशी मी सांगितलं केशसंभार मोकळे सोडलेले होते कारण राजपुत्र होते. आणि हे 5 जण झोपलेले दिसलेले असताना आणखी एक गोष्ट, धर्मराजापासून झालेला थेट धर्मराजासारखा, सहदेवापासून झालेला थेट सहदेवासारखा, साधारण पांडवांशी मिळते जुळते चेहरे आहेत. 5 जण झोपलेत, केस मोठे आहेत म्हणजे राजपुत्र आहेत असा अंदाज बांधला. आणि क्षणाच्या निमिषार्धात डोळ्याचं पात लवतं न लवतं तोपर्यंत या अश्वत्थाम्याने 1, 2, 3, 4, 5ही मुलांची मुंडकी धडापासून वेगळी केली. त्यांचे मोकळे असलेले केशसंभार एकत्र केले, ते घट्ट करकचून बांधले. आणि आता हा अश्वत्थामा, ते आपण एखादी पिशवी वगैरे खांद्यावर टाकून जातो तसा ती 5 बांधलेली मुंडकी खांद्यावर टाकून नाचत नाचत धावत धावत दुर्योधनापर्यंत निघालाय. महाराज महाराज जीतम जीतम असं म्हणत निघाला. दुर्योधनापर्यंत आला आणि दुर्योधनाला सांगितलं, महाराज वचनाची पूर्तता केली आहे. दुर्योधन म्हणाला, सगळी नकोत, त्यातला तो भीम इकडे दे. भीम आता साहजिकच भीमाच्या मुलाचं मस्तक त्या
आता साहजिकच भीमाच्या मुलाचं मस्तक त्या फाशी देऊ, तू सांगशील ती शिक्षा याला देतो म्हणून सगळेजण सांगतायत. यावेळी द्रौपदीच्या मुखातून एक वाक्य बाहेर पडलंय, हृदयावर कोरून ठेवण्यासारखं वाक्य आहे बरं का. द्रौपदी म्हणाली, याला सोडून द्या. का हो? द्रौपदी म्हणते, आपल्या पुत्राचा डोळ्यादेखत मृत्यू झालेला बघून, किंबहुना आपला पुत्र मृत्युमुखी पडलेला बघून काय दुःख होतं हे मी अनुभवलंय. नीट ऐका, आपल्या मुलाच्या मृत्यूची वार्ता बघून ऐकून काय दुःख होतं हे मी अनुभवलंय, आणि माझी अशी मुळीच इच्छा नाही की ते दुःख अश्वत्थाम्याच्या आईने भोगावं म्हणून याला सोडून द्या. सोडून दिला हो, पण सोडून दिला जाताना त्याच्या मस्तकावरचा तो तेजमणी काढला आणि मग सोडून दिला. आणि असा सोडून दिलेला अश्वत्थामा आता बाहेर गेला, पण तरी सुद्धा शांत बसला नाही. यानं काय केलं? परीक्षित महाराज वर्णन करतात, द्रौण्यस्त्र विप्लुष्टमिदं ममांगम संतानबीजं कुरु पांडवानां जुगोपि कुक्षिंगत आत्तचकरो मातुश्च मे यशरणं गतायाः. वर्णन करतात परीक्षित महाराज भागवतामध्ये. यानं काय केलं? ब्रह्मास्त्र नावाचं जे अस्त्र आहे धनुर्विद्येतलं, ते ब्रह्मास्त्र अभिमंत्रित केलं आणि सोडलं. कुठे? संतानबीजं कुरु पांडवानां. अर्जुनाचा पुत्र असलेला अभिमन्यू, त्या अभिमन्यूची पत्नी असलेली उत्तरा आणि त्या उत्तरेच्या गर्भामध्ये वाढत असलेला पांडवांचा वंश अर्थात महाराज परीक्षित, या गर्भावर ते ब्रह्मास्त्र सोडलं. आणि ते ब्रह्मास्त्र जसं जवळ यायला लागलं तसं मला त्याचा दाह सहन होईना. परीक्षित महाराज म्हणतात, माझ्या मातेची परिस्थिती अशी झाली, त्या दाहानं, त्या उष्णतेनं आणि त्या एकंदरच ब्रह्मास्त्राच्या प्रभावानं माझी माता जमिनीवर गडबडा गडबडा लोळायला लागली. आता प्राण जातो की काय अशी परिस्थिती तिची निर्माण झाली. आणि अशा परिस्थितीत तिच्या मुखातून एकदा हाक बाहेर पडली, ओ हे द्वारकाधीश गोपालकृष्णा, हा दाह आता मला सहन होत नाही, तुझ्या चरणी मी अनन्य भावाने शरण येते, पण या संकटातून मला तू सोड बरे. म्हणून एक हाक फक्त त्या गोपाल कृष्णाला मनापासून मारली. हो, त्या भगवंतानं काय केलं? जुगोपि कुक्षिंगत आत्तचक्रो, स्वतःचं सुदर्शन चक्र माझ्या मातेचा म्हणजे मी गर्भ आणि ते ब्रह्मास्त्र याच्या मध्ये आणून बसवलं, जेणेकरून मला त्या ब्रह्मास्त्राचा दाह जाणवला नाही. परीक्षित महाराज म्हणतात, जो परमात्मा भक्तावर संकट आल्यानंतर किंवा भक्तानं अनन्य भावाने शरण जाऊन हाक मारल्यानंतर त्याच्यासाठी इथपर्यंत येतो आणि त्याचं रक्षण करतो, तो परमात्मा तुम्ही आम्ही संकट आलेला नसताना सहज म्हणून शरण गेलं तर प्रसन्न नाही का होणार? नक्की होईल, पण त्याच्यासाठी तुमच्या आमच्या मनात ही भावना असावी लागते. कुठची? जे आमचे मूळ पद्यकार वर्णन करतात, कोण या जगाचा करी परिपाळ होवनी कनवाल काळत्रयी. अशी भावना जेव्हा तुमच्या आमच्या मनात निर्माण होते आणि अशा भावनेनं जेव्हा तुम्ही आम्ही त्या भगवंताला शरण जातो, त्याची भक्ती करतो, त्याची उपासना करतो आणि आपलं सर्व आणि स्व त्या भगवंताच्या चरणकमलावर अर्पण करतो, आणि अशांच्या घरी अशांच्या सान्निध्यात त्या भगवंताला राहायला आवडतं. म्हणून तो भगवंत प्रत्यक्ष सगुण रूपानं प्रकट होतो. कसा? उत्तरंगामध्ये बघूया, आमचे मूळ पद्यकार वर्णन करतात. जगाचा करी परिपाळ, करी परिपाळ होऊन कनवाळ काळत्रयी, होऊन कनवाळ काळत्रयी, होऊन कनवाळ कोण या जगाचा करी परिपाळ, करी परिपाळ जगाचा करी परिपाळ, करी परिपाळ होऊन कनवाळ काळत्रयी, होऊन कनवाळ काळत्रयी, होऊन कनवाळ. दत्ता
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्री गुरुदेव दत्त श्रीमत्परमहंस परिव्राजकाचार्य वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज की जय। श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय। मंगलमूर्ती प्रसंग असा आहे, अत्री अनुसूयेच्या पोटी जन्म घेऊन आपलं अवतार कार्य ज्या प्रभूंनी सुरू केलं, असं अवतार कार्य चालू करता सुरू असता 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 आपण सर्वांना ज्ञात असलेले नृसिंह सरस्वती स्वामी महाराज यांचा अवतार झाला. भारत भ्रमण केलं आणि आता अवतार संपवण्याची वेळ आली. करदळी वनात गुप्त होणार अशी बातमी सगळ्यांना सांगितली, कळली, पसरली. आणि अशा वेळेला या नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या सेवेत असलेल्या योगिनी, या योगिनींनी विनंती केली, महाराज आम्हाला आणखी काही वेळ तुमची सेवा करावी अशी इच्छा आहे, त्यामुळे ती संधी आम्हाला द्या. अशी विनंती केल्यानंतर नरसिंह सरस्वती स्वामी महाराज म्हणाले, मिळेल पण या अवतारात नाही. या अवतारातला कालावधी संपलेला आहे. आता तुम्ही एक काम करा आणि ते काम करून झाल्यानंतर त्याचं फळ म्हणून मी तुम्हाला माझी सेवा देईन. काय काम करा? सावंतवाडी संस्थानामध्ये असलेलं माणग्राम नावाचं गाव आहे. संस्थान होतं तेव्हा सावंतवाडी, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. सावंतवाडी संस्थामध्ये माणगाव नावाचं गाव आहे. त्या गावामध्ये मला जन्म घ्यायचा आहे, पण तिथं सध्या जाण्यासारखी परिस्थिती नाही. म्हणजे काय? तिथं भूत प्रेत पिशाच आदींनी आपलं अधिराज्य गाजवून ठेवलंय आणि त्याच गावामध्ये मला गणेशपंत टेंबे यांच्या घरामध्ये जन्म घ्यायचा आहे. त्यामुळं त्या गावामध्ये मनुष्यवस्ती होईल अशी परिस्थिती निर्माण करा, मग मी तिथे अवतार घेतो असं म्हणून या योगिनींना कार्य दिलं. आणि यांच्यापैकी सगळ्यात पहिली यक्षिणी नावाची योगिनी इथे आली आणि या भूत प्रेत पिशाच यांना बघितलं आणि हिला तिथेच हात जोडले आणि ध्यान करायला सुरुवात केली. कैलास राणा शिवचंद्र मौळी फणींद्र माथा भ्रुकुटी झळाळी कारुण्य सिंधो भव दुःख हारी तुझ वीण शंभो मज कोणकारी पार्वती पते हर हर महा
शिवशंकर तिथं प्रकट झाले आणि विचारलं काय कामासाठी बोलावलं. म्हणाले यांची व्यवस्था करायची आहे. तुमचे सहकारी असलेले, सहकार्यात आवडणारे असे त्यांची व्यवस्था करा. शंकर म्हणाले ठीक आहे चला सगळ्यांनी. म्हणून ही सगळी भूत प्रेत पिशाचकडे शंकरांभोवती गोळा झाले आणि त्यातल्या काही जणांनी विचारलं का हो आम्हाला इथून जे घेऊन जाता ते इथे येणार आहे कोण, असा प्रश्न विचारल्यानंतर भगवान शिवशंकरांनी उत्तर दिलं इथे दत्तप्रभूंचा अवतार होणार आहे हे ऐकलं मात्र आणि या भूत प्रेत पिशाच्यांनी हाताच्या मुठी आवळल्या आणि धाव धाव धो धो धावायला सुरुवात केली. सगळे कैलास शंकरांना सांगतात चला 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 लवकर जाऊया कैलासाला. का हो डाकण शाकण भेसासूर भूत पिशाच जंदासूर नासे मुठी दैने दूर दत्त धून सांभाळत मूळ. डाकण शाकण भेसासूर भूत पिशाच जंदासूर नासे मुठी दैने दूर दत्त धून सांभाळत मूळ. जय योगीश्वर दत्त दया तूच एक जगमा प्रतिभा. जय योगीश्वर दत्त दया तूच एक जगमा प्रतिभा. डाकण शाकण भेसासूर भूत पिशाच जंदासूर हे दत्त हे नाव जरी ऐकलं तरी हे डाकण शाकण असुर भूत प्रेत पिशाच हाताच्या मुठी आवळून पळायला सुरुवात करतात. एवढा ज्यांचा दरारा आहे अशा दत्तप्रभूंचं नाव ऐकलं आणि सगळ्यांनी कैलास पर्वतावर आपलं मुक्काम पोस्ट स्थापित केलं. आणि आता इथं हळूहळू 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 वस्ती व्हायला सुरुवात झाली आहे. त्यापैकी इथं असलेले म्हणजे माणगावामध्ये पुढे जी वस्ती सुरू झाली त्यात कोणकर नावाचे एक सद्गृहस्थ आणि यांच्या घरी हरिभट्ट हे उंचावर राहायचे म्हणून ज्यांचं टेंबकर आडनाव पण पुढे त्याचा अपभ्रंश होऊन त्याचं टेंबे असं झालं. ते राहण्यासाठी आले म्हणून आपली मुलगी त्यांना दिली आणि नंतर यांना जो मुलगा होता गणेश त्यांनी आपली मुलगी यांना दिली. आणि आता यांची पत्नी म्हणजे यांचा मुलगा गणेश त्यांची पत्नी रमाबाई यांचा सुखाचा संसार सुरू झाला. आणि असा संसार सुरू झालेला असताना परिस्थिती अशी झाली हे जे गणेश पंत होते यांना संसारापेक्षा भगवत भक्तीमध्ये रस जास्त वाटायला लागला. गाणगापुरामध्ये जाऊन बसावं, गुरुचरित्राची पारायण करावीत, मनाला वाटेल तेव्हा कधीतरी वर्षातून घरी यावं. आणि असं करता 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 एकदा काळ असा आला 12 वर्ष गाणगापूरला जाऊन राहिले तो. आणि घरी ही पत्नी विचारी वाट बघते आज येतील उद्या येतील. रोज पिंपळाला प्रदक्षिणा वडाला प्रदक्षिणा घालते, तुळशीची पूजा करते, आपले पती लवकर घरी यावेत म्हणून प्रार्थना करते. आणि हे सगळं चाललेलं असताना या दत्तप्रभूंना बघवलं नाही हो म्हणून यांनी दृष्टांत दिला गणेश पंत आता झाली तेवढी उपासना पुरे, घरी जा, माणगावामध्ये जा आणि आपल्या प्रपंचामध्ये काहीसं लक्ष घाला. अशी प्रभूंची आज्ञा झाली म्हणून गाणगापुरातून मागे आले, माणगावला आले. इथे आपल्या प्रपंचाला सुरुवात केली. जो काही आपल्या वंशपरंपरेनं उद्योग चालू आहे तो व्यवसाय करायला सुरुवात केली. आणि असं करता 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 प्रापंचिक जीवन जगता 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 प्रभू दत्त महाराजांच्या कृपेनं या रमाबाई गर्भवती राहिल्या. आणि ज्याप्रमाणे दत्त महाराजांनी दृष्टांत दिलेला काय तू घरी जा आणि प्रपंचाला सुरुवात कर. का सुरुवात कर? मला तुझ्या पोटी जन्माला यायचंय म्हणून सुरुवात कर. मला तुझ्या पोटी जन्माला येऊन काय करायचंय? प्राप्ते कलियुगे घोरे नराः पुण्यविवर्जिताः दुराचाररता सर्वे सत्यवार्ता परामुखा. ही जी काही परिस्थिती निर्माण झाली आहे सांप्रत चालू असलेलं कलियुग याची परिस्थिती काय असेल याचं वर्णन आधी करून ठेवलंय. घोर असं कलियुग प्राप्त होईल आणि नर म्हणजे संपूर्ण मनुष्य जात पुण्यापासून बाजूला होईल. दुराचाररता सर्वे सत्यवार्ता परांगमुखा. सगळीकडे दुराचार पसरेल आणि असा दुराचार पसरलेला असताना सत्यवार्ता खूप मोठं वर्णन आहे ते. एकंदर काय कलियुगाच्या प्रभावानं मनुष्य दुर्गतीला प्राप्त होतील.
हे जे काही वर्णन करून ठेवले तो सगळा कलीचा प्रभाव, त्या प्रभावावर काहीतरी तोडगा, काहीतरी औषध मार्ग काढावा आणि या संपूर्ण भारतवर्षामध्ये भक्ती मार्गाचा प्रचार आणि प्रसार करावा या हेतूनं मी तुझ्या पोटी अवतार घेणार आहे. म्हणून घरी जा आणि प्रपंचामध्ये लक्ष घाल, प्रपंचामध्ये पड असं सांगितलं. त्याप्रमाणे हे गणेशपंत टेंबे आपल्या घरी आले. घरी आल्यानंतर प्रपंचामध्ये पडले. रमाबाईंना गर्भ राहिलाय आणि ज्याप्रमाणे ते संस्कार असतात त्याप्रमाणे संस्कार झाले. डोहाळ जेवण झालं, ओटी भरण्याचे कार्यक्रम झाले आणि आता यांना डोहाळे विचारत आहेत बरं का. आता विचार करा, जिच्या उदरामध्ये प्रत्यक्ष ब्रह्मदेव, महाविष्णू आणि प्रलयकर्ती देवता म्हणजे शिवशंकर या त्रयींचा संगम असलेले दत्तप्रभू जन्म घेणार आहे. तिची काय परिस्थिती झाली असेल हो. समाधी लागल्यासारखी अवस्था नेहमी झाली होती यांची. आणि डोहाळे सुद्धा काय एक एक रुद्राक्षाच्या माळा धारण कराव्यात, भगवंताच्या नामस्मरणात आपला दिवस घालवावा अशा इच्छा हिला निर्माण होत आहेत. गणेशपंतांना खात्री पटली आता इथे ते परमतत्व, ते दत्ततत्वच अवतरणार आहे. आणि असं होता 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 आनंद संवत्सर श्रावण कृष्ण पंचमीच्या दिवशी सूर्योदयापासून या रमाबाईंना प्रसूतीच्या कळा यायला लागल्या. उपाय केले आणि त्यानंतर ज्या क्षणाची सगळेजण वाट बघत होते, सूर्योदयानंतर 26 घटिका सूर्यदेव सुद्धा थांबले आहेत, ज्यांचं दर्शन घेण्याकरिता अजून अस्ताला गेलेले नाहीत अशी परिस्थिती. आणि या संपूर्ण विश्वाचं कल्याण करण्यासाठी हाती दंड घेऊन दत्तनामाचा घोष या संपूर्ण भारतवर्षात दुमदुमविण्यासाठी प्रत्यक्ष दत्तप्रभूंनी या पृथ्वी तलावर अवतार घेतला. अमर कुसुम घन वर्षती अमर कुसुम घन वर्षती तननन करीती समस्त गंधर्व. अमर कुसुम घन वर्षती अमर कुसुम घन वर्षती तननन करीती समस्त गंधर्व. अमर कुसुम घन वर्षती तननन करीती समस्त गंधर्व. सर्वत्राना झाले सर्वत्राना झाले आनंदाचे असे महापर्व. राम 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 हरे हरे राम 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 सीतापते राम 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 रघुत्तम राम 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 सीतापते राम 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 हरे हरे राम राम. ज्यांच्या जन्मासाठी संवत्सर सुद्धा आनंद नाम संवत्सर हो. संपूर्ण सृष्टीमध्ये आनंद पसरलाय. सगळ्या महिन्यांमध्ये कधी पाऊस कधी ऊन आणि हिरवळीने दाटलेला निसर्ग, असं छान सुंदर निसर्गाचं वातावरण आहे. संवत्सराचं नाव आनंद आहे. आणि अशा एकंदरीत आनंदाच्या परिस्थितीमध्ये या परमानंदाचा जन्म तुमच्या आमच्यासाठी घडला. टेंबेघराच्या कुटुंबात आणि जन्म झाल्यानंतर वडिलांनी संस्कार केले, नालच्छेदन झालं आणि आता या बाळाला आंघोळ घालण्याची वेळ आली. सुहासिनी जमल्या आहेत. कोण कोण सुहासिनी होत्या?
सुहासिनी जमल्या. या बाळाला आता स्नान घालतायत. कोण कोण सुहासिनी होत्या? गंगा गोदा यमुना येती तशाच देवस्त्रिया. गंगा यमुना गोदा येती तशाच देवस्त्रिया. प्रभुला घेऊन मांडीवरती स्नाना घालाया. प्रभुला घेऊन मांडीवरती स्नाना घालाया. जगत्पित्याची माता होऊन स्नाना घालीते. जगत्पित्याची माता होऊन स्नाना घालीते. त्रिभुवनपतीच्या स्त्रिया पाहून धन्य म्हणती सती ते. हे त्रिभुवनपतीच्या स्त्रिया पाहून धन्य म्हणती सती ते. गंगा गोदा यमुना येती तशाच देवस्त्रिया. प्रभुला घेऊन मांडीवरती स्नाना घालाया. हो प्रभुला घेऊन मांडीवरती स्नाना घालाया. सर्व सुहासिनींनी मिळून भगवंताला मंगल असं स्नान घातलं. अत्तरांचे सडे शिंपले त्याच्यावर आणि तदनंतर या बाळाला सजवून नटवून छान तयार केलंय. आणि आता याचा नामकरण विधी करण्यासाठी पाळण्यात घालायची वेळ आली. प्रत्यक्ष गंगा गोदावरी माता यमुना नर्मदा अशा भारतवर्षातल्या सगळ्या नद्या बाळाला स्नान घालण्याकरता आल्या आहेत. देवा गंधर्वादिक सगळी मंडळी या परमानंदाच्या जन्माचा आनंद लुटण्यासाठी या पृथ्वी तलावर अवतीर्ण झाले आहेत. गोविंद घ्या
हरी गुरुराया अनसूया तनया दत्तात्रेया हरी गुरुराया अनसूयेचा आवाला गुरुनी सुत झाला दत्तात्रेयशा नामाला मिरवी वंद सुराला तो तू मुनिवरया निज पाया स्मरता वारिसी माया उधरी गुरुराया अनसूया तनया दत्तात्रेया गुरुराया तो माहुरपुरी शयन करी सह्याद्रीचे शिखरी निवसे गंगेचे स्नान करी भिक्षा कोल्हापुरी स्मरता दर्शन दे वारी भया तो तू आगम गेया उधरी गुरुराया अनसूया तनया दत्तात्रेया उधरी गुरुराया तो तू आंदेसी सुत देसी सौभाग्या वाढविसी मरता प्रेतासी शिवविसी सद्वरदाना देसी यास्तव वासुदेव तव पाया धरित्या तारी सदया उधरी गुरुराया अनसूया तनया दत्तात्रेया उधरी गुरुराया शांत हो श्री गुरुदत्ता मम चित्ता शमवियाता शांत हो तू केवळ माता जनिता सर्वथा तू ही करता तू आप्त स्वजन भ्राता सर्वथा तू चित्राता भय करता तू भयरता दंड धरता तू परिपाता तुझ वाचून न तुझे वार्ता तू वार्ता आश्रय दत्ता शांत हो श्री गुरुदत्ता मम चित्ता शमवियाता शांत हो अपराधास्तव गुरुनाथा जरी दंडा धरिसी यथार्था तरी आम्ही गाऊनी गाथा तव चरणी नमऊ माता तू तथापि दंडिसी देवा कोणाचा मग करू धावा सोडविता दुसरा तेवा गुण दत्ता मात्राता शांत हो श्री गुरुदत्ता मम चित्ता शमवियाता शांत हो तू नटसा हो निकोपी दंडिताई आम्ही पापी पुनरपि सुखत तथापि आमावरी न च संतापि गच्छत स्खलनं क्वापि असे मानुनि न च हो कोपि निज कृपालेशाओपि आमावरी तू भगवंता शांत हो श्री गुरुदत्ता मम चित्ता शमवियाता शांत हो तव पदरी असता ताता आडमार्गी पाऊल पडता सांभाळूनी मार्गावरता आणिता
न दूजा त्राता निज विरुद्ध आणुने चित्ता सुपतीत पावन दत्ता वळ्याता आमावरता करुणागन तू गुरुनाथा शांत हो श्री गुरुदत्ता मम चेता शमवियाता शांत हो कुटुंब सपरिवार दासामी हे घरदार तव पदी अर्पुसार संसारा हिताभार परिहरसी करुणा सिंधू दीनानाथ सुबंधू आमा अगले चनबादो वासुदेव प्रार्थित दत्ता शांत हो श्री गुरुदत्ता मम चेता आता श्री गुरुदत्ता जय भगवंता ते मन निष्ठुर न करियाता श्री गुरुदत्ता सोरे द्विजासे मारिता मनजे कळवळले ते कळवळू आता श्री गुरुदत्ता जय भगवंता ते मन निष्ठुर न करियाता श्री गुरुदत्ता कोट चुळाने तुझ धड पडता कळवळले ते कळवळू आता श्री गुरुदत्ता जय भगवंता ते मन निष्ठुर न करियाता श्री गुरुदत्ता तुझ सूत मरता वळले ते मन हो की उदासीन वळे आता श्री गुरुदत्ता जय भगवंता ते मन निष्ठुर न करियाता श्री गुरुदत्ता सतीपती मरता सतीपती मरता काकुळते येता वळले ते मना वळे की आता श्री गुरुदत्ता जय भगवंता ते मन निष्ठुर न करियाता श्री गुरुदत्ता श्री गुरुदत्ता त्याची निष्ठुरता कोमल चित्ता वळवी आता श्री गुरुदत्ता जय भगवंता ते मन निष्ठुर न करियाता श्री गुरुदत्ता जय करुणागन निज जन जीवन अनसुयानंदन पायी जनार्दन जय करुणागन निज अपराधे उपराटी दृष्टी ओनी पोटी भयदरु पावन जय करुणागन निज जन जीवन अनसुयानंदन पायी जनार्दन जय करुणागन तू करुणा कर कधी आमावर रुससिन किंकर वरद कृपागन जय करुणागन निज जन जीवन अनसुयानंदन पायी जनार्दन जय करुणा वारी अपराध तू माय बाप तव मनी कोप रेशन वामन जय करुणागन निज जन जीवन अनसुयानंदन पायी जनार्दन जय करुणा बालकापराधा गणे जरी माता तरी कोण त्राता देईल जीवन जय करुणागन निज जन जीवन अनसुयानंदन पायी जनार्दन जय करुणागन प्रार्थी वासुदेव
पदी ठेवी भाव पदी देव ठाव देवा श्रीनंदन जय करुणागन निज जन जीवन अनसुयानंदन पायी जनार्दन जय करुणाघन आठवी चित्ता तू गुरु दत्ता जो भव सागर पतिता त्राता आठवी चित्ता आहे जयाचे कोमल हृदय सद्याची हा भव हरिवर दाता आठवी चित्ता तू गुरु दत्ता जो भव सागर पतिता त्राता आठवी चित्ता पाप पदोपदी होई जरी तरी स्मरता तारी भाविक पाता आठवी चित्ता तू गुरु दत्ता जो भव सागर पतिता त्राता आठवी चित्ता संकट येता दोन्ही जंतरी चिंतितया शिरी करधरी त्राता आठवी चित्ता तू गुरु दत्ता जो भव सागर पतिता त्राता आठवी चित्ता जो निज जीविते हित गुज साचे ध्यान योगी याचे तू हा ध्याता आठवी चित्ता तू गुरु दत्ता जो भव सागर पतिता त्राता आठवी चित्ता सज्जन जीवन अनसूयानंदन वासुदेव ध्यान आयती भरता आठवी चित्ता तू गुरु दत्ता जो भव सागर पतिता त्राता आठवी चित्ता दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ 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 दिगंबरा दिगंबरा दिगंबरा
रामानंदानं जन्म घेऊन संपूर्ण भारतभरामध्ये दत्त भक्तीचा प्रचार आणि प्रसार केला. गणेश पंत आणि रामाबाई यांच्याच पोटी या ब्रह्मानंदाचा जन्म झाला. कारण पूर्वरंगात विषय सांगितल्याप्रमाणे भगवंताबद्दलची असलेली एकनिष्ठ श्रद्धा आणि आपलं सर्वस्व अर्पण केल्यानंतर तो प्रत्यक्ष तुमच्या आमच्या घरी नांदण्यासाठी येतो. त्यासाठी आम्ही काय केलं पाहिजे? वासुदेवानंद स्वामी महाराजांच्या शब्दांवर विश्वास ठेवला पाहिजे. ते तुम्हा आम्हाला सांगतात, दत्ता अभय तुची माऊली विश्वाची, दत्ता अभय तुची माऊली विश्वाची, का वासुदेवाची वच्ची करीसी कोण या जगाचा करी परिपार, कोण या जगाचा करी परिपार, कोण या जगाचा करी परिपार, होऊनी कनवाळ कालत्रयी, होऊनी कनवाळ कालत्रयी, कोण या जगाचा करी परिपार, कोण या जगाचा करी परिपार, करी परिपार, करी परिपार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हे चिदानंद नरके मुक्ती धन संपदा संत संग दे सदा, तुका म्हणे गर्भवासी करीतो प्रेमे तुझ निरांजन स्थिरवुनी या मन, दत्तात्रेया सद्गुरुवरया भावाने करुण, धरणीवर नर पीडित झाले भवरोगे सर्व, काम क्रोधादिक यापुनी सगर्व, योग याग तप दान नेणती असताहि अपूर्व, सुलभ बने निज भजन जासी उद्धरी जो शर्व, तुझ निरांजन स्थिरवुनी मन, दत्तात्रेया अत्रि मुनींच्या सदनीतींनी देव भुगे येती, भिक्षुक होई अनसूये प्रति बोलती त्रयमूर्ती, लग्न होनी आम्हा प्रति द्या अन्न असे वदती, परिसुनी होनी लग्न अन्न तव ते शिशु होती, निरांजन शिरवुनी भावन, दत्तात्रेया गुरुवासाभिद मौनी जाहला शंभू प्रमथेंद्र, ब्रह्मदेव तो झाला चंद्र, झाला तो उपेंद्र, दत्तात्रय तो गीतनीर तो तारक योगींद्र, वासुदेव यच्चरण चिंतु नित्य अतंद्र, निरांजन दत्तात्रेया भावार्थी करुण, दत्तात्रेया सद्गुरुवरया भावार्थी करुण, दत्तात्रेया
महाराज की जय। श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज की जय। श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय। अवधूत चिंतन श्री गुरुदेव मंगलमूर्ती मोरया। चिंतन श्री गुरुदेव रत्न श्रीपाद श्रीवल्लभ स्वं सदैव अस्मान् पाहि देवाधिदेव भावग्राह्य क्लेशहरिं सुकीर्ते घोरात् कष्टादुग्धरास्मान् नमस्ते तन्नो माता त्वं पिता तोदिपत्सं त्राता योगक्षेमकृत्सद्गुरुस्वं त्वं सर्वस्वं नो प्रभो विश्वमूर्ते घोरात् कष्टादुग्धरास्मान् नमस्ते पापं तापं व्याधिमाधिं च दैन्यं भीतिं क्लेशं तं हराशुक्वदन्यं त्रातारं नो विषय्याश्च दुर्दै घोरात् कष्टाद्विद्रास्मन् नमस्ते नान्यस्त्राता नापि दाता न भर्ता त्वत्तो देवत्वं शरण्यो कर्ता कुर्वात्रेयानुग्रहं पुनराते घोरात् कष्टाद्विद्रास्मन् नमस्ते धर्मे प्रीतिं सन्मतिं देवभक्तिं सत्सङ्गातिं देहि बुद्धिं परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद सद्गुरु वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज की जय।
श्री गुरुदत्ता समर्था वळले ते मन हो की उदासीन वळे
महिषा जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी महिषाख्यासुरमर्दिनी दाक्षायणी माये माणग्राम सजनो धारणि हर जाये भक्तानुग्रहकारिणि सर्वामर पूज्ये सकलारिष्टे निरसुनि पालय मा सदये जय देवी श्री यक्षिणी अम्बे आरत्यो आळु तुझहत दैत्य कदंबे जय देवी दुर्गे दुर्कृचनाशिनि दुर्गासुरहरणे दुष्ट निवर्णे दुस्तर भवनिधि जलतरणे दुःखदवाग्नि प्रशमनि दुर्गे आचरणे दुर्लभ वरप्रदायिनि वन्दे तव चरणे जय देवी श्री यक्षिणी अम्बे आरत्यो आळु तुझहत दैत्य कदंबे जय देवी श्री जगज्जननी भवानी देवी जपुबाई ग्रामस्वामिनी भगवती अमुजी तू आई तुझवातुनि मद रक्षक कोण जगिनाई म्हणुनि दिवाकर विनवी वंदुनि तव पाई जय देवी श्री यक्षिणी अम्बे आरत्यो आळु तुझहत दैत्य कदंबे जय देवी तव देवी क्राळा ब्रह्मांडी माळा विषय गंड गाळा त्रिनेत्री ज्वाला लावण्य सुंदर मस्तकी बाळा ते दुनिया जल निर्मळ वाहे जुळजुळा जय देव जय श्री शंकरा आरती आळू तुझ कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा विभूती देव दळण चितकंठ निळा ऐसा शंकर शोभे उमा विल्लाळा जय देव जय श्री शंकरा आरती आळू तुझ कर्पूर गौरा जय देव देवी दैत्य सागर मंथन पै गेले त्या माझी अवचित हाला हलवटले सुरपणे प्राशन केले नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले जय देव जय श्री शंकरा आरती आळू तुझ कर्पूर गौरा जय देव व्याघ्रांबर फणिवरधर सुंदर मदनारी पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी शतकोटीचे बीज वासे उच्चारी रघुकुळतील कराम दासांतरी जय देव जय श्री शंकरा आरती आळू तुझ कर्पूर गौरा त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा जाणा त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा नेती शब्द नये अनुमाना सुरवर मुनिजन योगी समाधी ध्यान जय देव जय श्री गुरुदत्ता आरती आळी तारती भवचिंता जय देव लवाय अभ्यंतरी तू एक दत्त अवाग्याची कैसी कळेलही मात पराही परतली तिथे कैसा हेत जन्मा मरणाचा पुरला से अंत जय देव जय श्री गुरुदत्ता आरती आळी तारती भवचिंता जय दत्त येऊनिया उभा ठाकला सद्भावे साष्टांगे प्रणिपात केला प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिदला जन्मा मरणाचा फेरा दुखविला जय देव जय श्री गुरुदत्ता आरती आळी तारती भवचिंता जय दत्त ऐसे लागले ध्यान हरपले मन झाले उन्मन वितूपणाची झाली श्री दत्त ध्यान जय देव जय श्री गुरुदत्ता आरती आळी तारती भवचिंता जय देव दुर्गे 28 विषवरी उभा वामांगी रघुमाई दिव्य शोभा कुंडलिकाचे पेटी परब्रह्म आलिका चरणी वाहे भीमा उद्धरी जगा जय
एकच लावलं हा एक पुरं आहे तो लाईव्ह आहे हा एक पुरं आहे किती झूम करतो पुरी घेतो माहीत आहे तुला 90 आहे ना 90 त्यांना झाली तुमचं कॅम्प्युटर आहे तुमचं कॅम्प्युटर आहे तुमचं कॅम्प्युटर आहे तुमचं कॅम्प्युटर आहे पेमेंट दिले त्यावरच लावा असं पाहिजे सिनेमॅटिक पाहिजे माणसं लावायला त्याच्यामुळे होते काम